शिवाजी पार्क 1 BHK फ्लॅट आता फक्त 16 लाखात, तेही कुडाळ सारख्या स्मार्ट शहरामध्ये. रेडी पोझिशन मध्ये फ्लॅट्स उपलब्ध. पत्ता शिवाजी पार्क, सत्कार हॉटेल रोड, कुडाळ. संपर्क 9422 379399 किंवा 9422 065 181. भारत हा खरं तर कृषीप्रधान देश. भारताची अर्थव्यवस्था ही शेतीवरच अवलंबून आहे. ऊन आणि पावसाची तमा न बाळगता जेव्हा शेतकरी आपल्या शेतात पीक घेतो तेव्हा कुठेतरी आपल्या पोटाची खळगी भरते. म्हणूनच या शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा असं म्हटलं जातं. परंतु कुडाळ तालुक्यातील निवजे या गावात कृष्णा सुद्रिक या एका शेतकऱ्याला त्याच्याच शेतात जाऊन मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे ही मारहाण शिवसेनेच्या एका पदाधिकाऱ्यानं केलं असल्याचं संबंधित शेतकऱ्याकडून सांगण्यात आलंय. याबाबत निवजे गावातील त्या शेतकऱ्यानं कोकणशाहीकडे आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना मागील 2 दिवसांपासून मला धमकी देण्याचे प्रकार सुरू आहेत असं सांगितलंय. आणखी ह्याच्यात हे बामणादेवीचे हे वारंग, प्रभाकर वारंग, हे दिनेश वारंग, हे उपसरपंच ते घावनाळ्याचे, ते इथे येऊन दादागिरी दांडगागिरी कालपासून करत आहेत. काय त्या माणसाने JCP आणलेला, त्यांनी त्या JCP चालवणाऱ्याला सुद्धा मारहाण केली. तर आमच्या ह्या मराठी भाऊनी आमच्याकडची जमीन घेतली म्हणून त्यांच्या माझ्यासमोर त्यांच्या तोंडात मारायला गेले आणि झटापटी झाली. त्यांनी एक 15-20 मुलं आणलेली आणि त्यांनी मारामार केली. समजलं का? साफसफाई वगैरे होती ना आमच्या काकाच्या जमिनी, हे प्रभाकर वारंग ते दिले आणि त्यांनी बंद करावं सांगल्यानी, लावू नको JCP. आणि तुम्ही त्यांनी सांगल्यानी आणि 10-12 जण असे लोक आणले आणि त्यांनी मारले मी, जे JCP वाल्या बाहेर काढून रस्त्यावर आणून मारले. संबंधित कृष्णा सुद्रिक हे त्यांचेच शेजारी चंद्रकांत मराठे यांच्याकडून JCBच्या सहाय्यानं आपल्या जमिनीत बांबू लागवड करण्यासाठी जमीन साफ करून घेत होते. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी प्रभाकर वारंग आणि दिनेश वारंग यांच्यासह 10 ते 12 जणांच्या जमावानं त्या ठिकाणी JCP लावायचा नाही असे म्हणत त्यांना मारहाण केली असं शेतकऱ्यांकडून सांगण्यात आलंय. यांच्याकडनं मी 1 एकर जमीन विकत घेतली. ह्यांना मी काय केलं, थोडे पैसे दिले. यांची तब्येत बरी नसते. ते म्हणाले काय, माझी जरा ती ह्याची सरकारी आकारीपड आहे ना, ती जरा वहिवाटीची सरकारी आकारीपड आहे, ती जरा साफ करून दे. म्हणून आम्ही साफ करायला गेलो. ते आम्हाला ना साफ करत होतो कालपासून आम्ही. तर त्यांनी आम्हाला प्रभाकर वारंग आणि सगळे त्यांची गँग घेऊन प्रभाकर वारंग, दिनेश वारंग असे 10-12 जण माणूस आले. त्यांना दादागिरी केली. आमच्या JCPच्या ड्रायव्हरच्या तोंडात मारलं, 2-3, 4-5 तोंडात मारली. आणि परत मला पण त्यांनी मला विचारायला माझ्या तोंडात मारली, मला पण मारहाण केली आणि एवढा भरपूर त्रास दिला त्यांनी आम्हाला. आणि संपूर्ण तो सांगतो काय, ही जमीन करायची नाही, मला घ्यायची होती, तू कशी घेतलीस काय. आणि हे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, ते आमच्या आम्हाला दाबून ते आपलं जास्त वर्चस्व चालवत. भारतासारख्या कृषीप्रधान देशात एका जबाबदार व्यक्तीकडून शेतकऱ्याला मारहाण झाल्याची घटना समोर आल्यानंतर शेतकरी वर्गाच्या उद्धारासाठी जाहीर सभा घेऊन टाहो फोडणाऱ्या राजकारण्यांच्या भूमिकांबाबत एक ना अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. ब्युरो न्यूज, कोकणशाही, कुडाळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.